तुम्ही जर हे असे मिठामध्ये आवळे भाजलेत ना तर मस्त अशी एक रेसिपी बनवाल जी वर्षभर तर टिकेलच, पण तुमच्या तोंडाची चव आहे ना ती अगदी वाढवेल। अगदी ज्याची तोंडाची चव गेलेली असेल ना त्याच्या तोंडाला पण मस्त अशी चव येईल असा हा भन्नाट असा आवळ्याचा पदार्थ आज आपण बनवणार आहोत। थंडीचा सीझन सुरू झालेला आहे आणि बाजारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये मस्त असे फ्रेश असे आवळे आलेले आहेत। तर आवळे घेताना असे डाग नसलेले मोठे आणि फ्रेश असे घ्यायचे आहेत। आयुर्वेदामध्ये आवळ्याला अमृत फल म्हटलं आहे। याच्यावरून तुम्ही जाणू शकता की आवळ्यामध्ये किती गुण आहेत ते। आपल्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत सगळ्या अवयवांना पोषक असा हा आवळा आहे। तर कढईमध्ये मी मीठ घेतलेलं आहे, गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे आणि घेतलेल्या आवळ्यापैकी 3च म्हणजे अर्धा पाव मी इथे आवळे घेतलेले आहेत, सोबत 2 लसणाच्या गड्ड्या घेतलेल्या आहेत, थोडी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडी फ्रेश आहे पण ती लाल मिरची घेतलेली आहे। रंग खूप छान येतो लाल आणि हिरवी अशी दोन्ही मिरची वापरल्यामुळे। तुमच्याकडे याच्यापैकी एक असेल तर ती तुम्ही वापरू शकता आणि लसणाची क्वांटिटी किंवा आवळ्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता। आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि आपल्याला हे आवळे जे आहेत ते मिठामध्ये मस्त असे भाजून घ्यायचे आहेत। तर स्लो गॅस फ्लेमवरच आपल्याला हे भाजायचे आहेत। इथं ज्या मिरच्या वापरलेल्या आहेत त्यांना तुम्ही थोडासा कट करून इथं वापरू शकता, कारण ह्या मिरच्या ज्या आहेत त्या जसजशा गरम होतील तसतशा फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडासा कट मारायचा आणि ह्या मिरच्या आपल्याला मिठामध्ये भाजून घ्यायच्या आहेत। तर आवळ्या आणि लसणापेक्षा मिरच्या पटकन भाजून होतात, त्यामुळे मी ह्या आता काढून घेतलेल्या आहेत आणि नंतर मग स्लो गॅस फ्लेमवरच अगदी 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित असे आवळ्यांना छान अगदी डाग पडतील इथपर्यंत आपल्याला मिठामध्ये हे भाजून घ्यायचे आहेत। आवळे मिठामध्ये भाजल्यामुळे यांची टेस्ट आहे ना ती खूप छान येते। आता मी आवळे आणि लसूण हे दोन्ही काढून घेते। तर बघू शकता मस्त असे डाग या आवळ्यांवर पडलेले आहेत। लसूण पण आपला परफेक्ट असा भाजून झालेला आहे। तर मस्त आपलं हे सामान मिठामध्ये छान अगदी भाजून झालेलं आहे। आता आपल्याला पुढची कृती करायची आहे। तर लसूण जो आहे तो मी सगळा सोलून घेणार आहे। तर हे बघा आता हे सगळं मी गार करून घेतलेलं आहे। गार करून घेणं फार महत्त्वाचं आहे। आवळे गार करून घेतलेले आहेत। मिरच्या ज्या आहेत त्यांची देठं मी काढली नव्हती, तर ती देठं मी आता काढून घेणार आहे आणि लसूण आहे तो मी सगळा सोलून घेतलेला आहे। नक्की या प्रकारे ही रेसिपी बनवून बघा, खूप टेस्टी तयार होते। याची तोंडावरची चव अजिबात तुमच्या जाणार नाही, इतकी मस्त अशी ही रेसिपी तयार होते। तर आवळ्यांचे मी हे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहेत। आता चॉपर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पहिले मी आवळे घातलेले आहेत आणि चॉपरमध्ये फिरवून घेतलेले आहेत, म्हणजे त्यांचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी या मिरच्या आणि लसूण घातलेले आहे आणि त्यांचे पण मी चॉपरमध्ये एकदम फिरवून बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत। तर आवळ्याचे तुकडे करून झाल्यानंतरच मग मी मिरची आणि लसूण इथं घातलेला आहे। हे बघा, तर खूप छान अशी ही रेसिपी तयार होते। तर तिन्ही जिन्नस मी आता ह्या चॉपरमध्ये घालून मस्त असं यांचं असे बघा एकदम बारीक बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत। हे बघा, तुम्ही हवं तर हे मिक्सरमध्ये पण फिरवू शकता, पण एकदम आपल्याला पेस्ट वगैरे करायची नाही, हे ओबडधोबडच राहिलं पाहिजे, याची मात्र काळजी तुम्हाला घ्यायची आहे। आता याच्यामध्ये मी 2 चमचे मीठ घातलेलं आहे। आता पहिलेच आपण मिठामध्ये सगळे पदार्थ भाजलेले आहेत, त्यामुळे मीठ थोडं कमी घालायचं आहे। अर्धा चमचा मी इथं हळद घातलेली आहे। एक अर्धा चमचा मी इथं हिंग घातलेला आहे। हिंगाने टेस्ट खूप छान येते, आवर्जून घाला। आणि नंतर मग मी याच्यामध्ये हे 3 चमचे जे आहेत ते लोणचे मसाला घातलेला आहे। तर बाजारामध्ये लोणच्याचा मसाला अगदी 12ही महिने आरामात विकत मिळतो, तर तोच इथं वापरायचा आहे। 1 चमचा मी इथं मोहरीची डाळ घातलेली आहे, जी लोणच्यामध्ये सर्रास वापरली जाते। खूप छान लागतं लोणचं मोहरीची डाळ घातल्यामुळे। आणि 1 लिंबाचा रस घातलेला आहे। आता तुम्हाला कल्पना आलीच असेल की मी कोणती रेसिपी बनवत आहे। तर इथं मस्तपैकी चटपटीत असं आपण आवळा, मिरची आणि लसूण याचं लोणचं बनवत आहोत। खूप छान तयार होतं। तर 1 लिंबाचा रस मी इथं वापरलेला आहे। इथं जेवढे मी इन्ग्रेडियंट घेतले त्यांची क्वांटिटी तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे। अगदीच लोणच्याचा मसाला नसेल तर प्लेन लाल मिरची पावडर इथं वापरले तरी चालेल, फक्त हिंगाची क्वांटिटी तुम्हाला जास्त ठेवायची आहे। आणि आता हे सगळं मी छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे। परफेक्ट मस्त असं छान अगदी एकत्र करून हे मी झाकून 1 तासासाठी तसंच मॅरिनेशनसाठी ठेवून दिलेलं आहे। तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे ओव्हरनाईट सुद्धा ठेवू शकता।
आता मी पाऊण कप तेल आहे ते गरम करून घेतलेलं आहे। लोणच्यासाठी तेल हे आपल्याला चांगलं अगदी धूर येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे, तर गार करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे लोणच्यामध्ये वापरायचं आहे। तर 1 तास झालेला आहे। आता हे छान असं मी एकत्र करून घेतलं, जेणेकरून मीठ आहे, मसाले आहेत ते मस्त असे एकजीव होतील। तर छान असं हे मस्त असं एकत्र करून घ्यायचं आणि नंतर मग आपण जे गरम करून आणि गार करून घेतलेलं तेल आहे ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे। गरम करून गार केलेलं तेल इथं वापरायचं आहे, गरम तेल अजिबात वापरायचं नाही आहे। तेल हवं असल्यास तुम्ही अजून थोडं जास्त याच्यामध्ये वापरू शकता। तेलामुळे हे लोणचं आहे ते वर्षभर अगदी आरामात टिकतं। पण खरंच सांगते, 1 वर्षासाठी जर तुम्ही लोणचं बनवायला जाल तर फक्त 1 महिन्याच्या आतच हे लोणचं संपून जाईल। इतकं अप्रतिम आणि एकदम मस्त असं टेस्टचं तयार होतं। नक्की बनवून बघा। तुम्ही हे लोणचं नुसतं चपाती भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, रोजच्या जेवणात घेऊ शकता, टिफिनमध्ये देऊ शकता। अगदी वर्षभर आरामात टिकतं। मस्त असं चटपटीत असं हे लोणचं तयार होतं। आपण मिठामध्ये हे सगळे जिन्नस भाजल्यामुळे याची चव आहे ते रेग्युलर लोणच्यापेक्षा खूप वेगळी येते। त्यामुळे नक्की अशी ही रेसिपी ट्राय करून बघा। तर मस्त असं आपलं हे चटपटीत सुंदर असं हे लोणचं इथं तयार झालेलं आहे। बघू शकता किती सुंदर दिसत आहे, अगदी तोंडाला पाणी सुटेल इतपत मस्त असं हे लोणचं तयार झालेलं आहे। आता लोणचं साठवून कसं ठेवायचं ते बघूया। कोळसा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावर थोडासा हिंग मी घातलेला आहे आणि एक काचेची बरणी स्वच्छ धुवून ती पूर्ण कोरडी करून घ्यायची। हवं असल्यास थोडीशी उन्हामध्ये ठेवायची आणि अशी ह्या धुरावर ही बरणी आहे ती पालथी घालायची आणि पूर्ण धूर आहे तो बरणीमध्ये आपल्याला घ्यायचा आहे, हे बघा। आणि नंतर हा धूर आपल्याला बाहेर काढायचा आहे। असं केल्यामुळे बरणी आहे ती एकदम मस्त अशी निर्जंतुक होते आणि आपलं लोणचं वर्ष काय 2 वर्ष अगदी आरामात टिकतं। तर काचेच्याच भांड्यामध्ये आपल्याला हे लोणचं आहे ते स्टोअर करून ठेवायचं आहे। काचेचीच बरणी इथं वापरायची आहे, प्लास्टिक वगैरे वापरू नका, स्टील अजिबात नको। आणि अशी ही निर्जंतुक करून बरणी घ्यायची, मस्त एकदम कोरडी करून, आणि नंतर याच्यामध्ये हे लोणचं आपल्याला भरायचं आहे। किती सुंदर दिसत आहे, तुम्ही बघू शकता। तर मस्त वर्ष 2 वर्ष टिकणारं, मस्त तोंडाची एकदम चव वाढवणारं असं हे लोणचं आहे। नक्की ट्राय करून बघा। पण करायला पण एकदम सोपा आहे। तर बघू शकता किती छान असं हे लोणचं झालेलं आहे। तर माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्की सांगा। तर लोणच्याचं म्हणजे बरणीचं असं झाकण लावून मस्तपैकी तुम्ही हे लोणचं स्टोअर करून ठेवू शकता। फ्रीजच्या बाहेर पण हे लोणचं आरामात टिकतं, फ्रीजमध्ये तर अगदी टिकेलच। तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा। जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। अशा छानशा रेसिपीसह भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।